हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत सुकटची चटणी। त्यासाठी इथे मी सुकट पाण्यामध्ये भिजत घातली होती 15 ते 20 मिनिटं। ती स्वच्छ मी निथळून घेतलेली आहे, हाताने पिळून घेतली आहे पाण्यातून आणि वाटीमध्ये काढून ठेवलेली आहे। ही भिजवणं खूप गरजेचं आहे। ह्याच्यामध्ये बारीक बारीक रेती असते, ती पाण्यामध्ये खाली बसते, त्यामुळे तुम्हाला ही भिजवायची आहे कमीत कमी 15 मिनिटं तरी। आणि ही मी घट्ट पिळून घेतली आहे स्वच्छ पाण्यातून। ही जी आहे ही 100 ग्राम सुकट आहे। ही वजनी मिळते, तर ही 100 ग्राम आहे। इथे मी घेतले आहेत छोटे कांदे 8 उभे उभे चिरून आणि एक मोठा टोमॅटो। ही फिक्की हिरवी मिरची आहे, या 4 घेतलेल्या आहेत। ही बिलकुल तिखट नसते। आणि थोडासा कढीपत्ता। चला तर मग सुकटची चटणी बनवूया। हे पहा, इथे मी कढई घेतलेली आहे, त्यात आपण तेल घेणार आहोत 3 चमचे। आणि सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता। मिरची करपवायची नाही आपल्याला, हिरवीच राहून द्यायची आहे। ही फक्त चवीसाठी आहे मिरची, तिखट नसते। ही पोपटी मिरची आहे, अजिबात तिखट नसते, फक्त टेस्टसाठी टाकत आहे मी। तर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटवाली पण टाकू शकता, लवंगी मिरची। आता आपण हे कांदे फ्राय करून घेणार आहोत छानपैकी। हे पहा, कांदे मी 1 ते 2च मिनिट परतलेले आहेत। लगेचच आपण टोमॅटो टाकणार आहोत ह्याच्यामध्ये आणि टोमॅटो पण आपण परतून घ्यायचा आहे। आता मसाले दाखवते मी काय घेतलेले आहे। हा आहे घरगुती मसाला, काळा मसाला आहे 1 चमचा। नसेल तर मटन मसाला वापरला तरीही चालेल, किंवा कुठलाही गरम मसाला। अर्धा चमचा हळद आणि हे आहे 2 मोठे चमचे भरून कांदा लसूण मसाला। तुम्ही ज्या हिशोबाने तिखट खाता त्याप्रमाणे कांदा मसाला घ्या। मसाले पण ह्याच्यात टाकायचे आहेत। आता आपण काय करणार आहोत, ही सुकट पण टाकणार आहोत आणि ह्याच्या तेलामध्ये आणि कांद्याच्या रसामध्येच ही सुकट आपण शिजवून घेणार आहोत। कांद्याला आता पाणी सुटेल। आता आपण ही छानपैकी सुकट ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। ही चटणी शिजल्यावर थोडी कमी होईल, त्या अंदाजानेच मीठ टाकायचं आहे। आपण थोडीशी मीठ मिक्स करून घेऊया आहे। आता आपण काय करणार आहोत, ह्याच्यावर झाकण ठेवून ही चटणी मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत।
मीडियम गॅसवर शिजवायचं आहे आपण हे आणि 5 मिनिटांनी परत बघायचं आहे. हे पहा 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण चटणी मिक्स करून बघूया. हे पहा कांद्यामुळे पाणी सुटलेलं आहे कसं चटणीला, बघू शकता तुम्ही. ह्याच्यात अजिबात आपल्याला पाणी टाकायचं नाही. या चटणीमध्ये कांद्याच्या पाण्यातच आपण ही चटणी शिजवून घेणार आहोत. बिलकुल पण ह्याच्यातून पाणी टाकू नका, त्या चटणीची चव बिघडेल. आता पूर्ण हा कांदा बारीक होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरतीच ठेवा, कमीत कमी 10 मिनटं. हे पहा 10 मिनटं झालेले आहेत मीडियम गॅसवर. आणि बघा कसं तेल सुटलेलं आहे आपल्या चटणीला, तुम्ही बघू शकता. जेवढं पण तेल टाकलं होतं ते पाणी न टाकल्यामुळे सुटलेलं आहे आणि कांद्याबरोबर आपली चटणी छानपैकी आता शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. 15 मिनटं झालेली आपली चटणी शिजते आहे आणि कांदेही छान मऊ झाले. तर आता आपण ही चटणी सर्व करूया. त्याच्या आधी मी ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. हे पहा थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता आपण ती मिक्स करून घेऊया. आपली छान छान टेस्टी सुकटची चटणी तयार आहे. आता मी तुम्हाला ती सर्व करून दाखवते. हाय व्ह्यूअर्स, हे बघा आपली सुकटची चटणी कशी दिसते आहे. यमी यमी दिसते आहे ना, छान छान टेस्टी. दाखवते तुम्हाला सगळीकडून. माझी सुकटची चटणीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही चटणी तुम्ही नक्की बनवा.